आमदारांपेक्षा निलेश राणेंकडून लोकांची अपेक्षा होती आणि ती अपेक्षा निलेश राणे यांनी पूर्ण केली। केंद्रात दादा सत्तेत आहेत तर आता राज्यात निलेश दादा येणार असल्याचं माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांनी सांगितलं। मालवण इथं शिवसेना मेळाव्यात कांदळगावकर काय म्हणाले पाहूयात। कारण त्यांनी मला या पक्षात पुन्हा सक्रिय करून घेतलं। सामंतसाठी सक्रिय असण्यासाठी म्हणतो की मी कुठल्या पक्षात गेलो नव्हतो, कारण मी मालवण नगर परिषदेची निवडणूक लढवली, भाजप या युतीमार्फत नगराध्यक्ष म्हणून लढवलेली होती आणि आज पण शिवसेना आणि भाजप युती आहे आणि माझं तेव्हा धनुष्यबाण चिन्ह होतं आणि आज पण माझं धनुष्यबाण चिन्ह आहे। त्याच्यामुळे मी कोणाबरोबर प्रतारणा केलेली नाही। जर दुसऱ्या कुठलं चिन्ह घेतलं असतं तर मी कुठल्यातरी पक्षावर प्रतारणा केली असती, कारण मला निवडण्यासाठी जेवढे शिवसेनेने प्रयत्न केले होते तसे भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले होते, त्यामुळे मला ते पद मिळू शकलं। या ठिकाणी प्रवेश करण्यामागची माझी किंवा यामध्ये सक्रिय होण्यामागची कारणं वेगळी होती, कारण साहेब मी कधी स्वतःसाठी मालवण नगर परिषदेने काम केलं नाही। मी जी काम केली ती मालवणचं विकास हा डोक्यावर समोर केला होता। म्हणजे माझ्या कालावधी जी झालेली 5 वर्षातली मी कामं केली होती ती कुठे पुढे सरकत नव्हती। कालावधी साहेब 2-3 महिन्याचा 3-4 महिन्याचा नव्हता, आज जवळपास 3 वर्ष होत चालली आहे की आम्ही जी कामं सुरू केली होती तो एक नगरपालिकेचा प्रशासक जर आमची कामं करत नसेल आणि आमच्या नेत्यांमध्ये थोडी धमक नसेल ती कामं करून घेण्याची, तर मग मालवणचा विकास कुठेतरी थांबत होता। मालवण नगर परिषद साहेब भुयारी गटात योजना थांबलेली होती, ती आम्ही जेव्हा मुख्यमंत्र्यांकडे भेटीला गेलो तेव्हा सचिवाने आम्हाला सांगितलं की तुम्हाला याच्यासाठी पैसे वगैरे तर कर्ज काढायला लागणार। पण साहेब त्यानंतर आमचे आदरणीय पालकमंत्री त्यावरती दीपक भाई यांनी यशस्वी मध्यस्थी करून आम्हाला कर्ज नाही तर 10 कोटी रुपये आपल्याला अनुदान प्राप्त करून दिलं आणि ती भुयारी गट योजना आपण चालू केली होती। पण सर आम्ही त्यानंतर 21 सालाला त्या पदावरून खाली उतरलो, अद्यापर्यंत त्याचा एक काम झालेलं नाही आणि याबाबत कुठे त्याच्यामध्ये पाठपुरावा पण केला जात नाहीये। पाणी पुरवठा योजना ही आदरणीय आमचे युतीचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या काळात मंजूर झालेली होती। 28 कोटी रुपयाची प्रथम मंजूर झाली, नंतर त्यांचं डीएसटी आता आमच्या काळात झालं आणि आता परत आमच्या शिंदे साहेबांच्या कारकिर्दीत जवळजवळ 45 कोटीची नळपाणी योजना आज तयार झालेली आहे आणि त्याचं टेंडर पण निघालेलं आहे। पण ही काही कामं खूप लेंदी प्रोसिजरने चालू होती। साहेब साधी गोष्ट सांगतो की मालवणमध्ये कचऱ्याचा जो विषय होता त्यासाठी आदरणीय आमचे पालकमंत्री दीपक भाईंनी आम्हाला कचऱ्याच्या मशीन्स दिल्या होत्या। त्या कचऱ्याच्या मशीन साहेब 2 वर्ष बंद राहतात आणि आमचे फक्त फोटो सेशन करून फक्त आमची स्वच्छ मोहीम स्वच्छता मोहीम याचे फक्त फोटो लावले जातात। मालवणच्या लोकांच्या आरोग्याचा कुठलाही प्रश्न सक्रिय केला जात नव्हता। म्हणजे साध्या गोष्टी त्यांनी तुम्हाला बोलल्याप्रमाणे आदरणीय पंतप्रधानांच्या मालवणच्या दौऱ्यावर आले तेव्हा बोर्डिंगचा हायमार्ट आम्ही बसवला होता, तो सुरक्षेच्या दृष्टीने त्यांनी डिस्मेंटल करून ठेवला होता। साहेब त्याला जर डिसेंबरला काढलेला हायमार्ट आज जवळपास 8 महिने झाले तर तो तशाच अवस्थेत आहे। याच्याबाबत पाठपुरावा करून पण तो केला जात नाहीये। कोकण पिंपळ साहेब मध्यवर्ती आमचं ठिकाण आहे, त्याकडे आम्ही चांगल्या प्रकारे रंगीत कारंजा बसवला होता। साहेब आज जवळपास 1.5 वर्ष तो बंद आहे, 2 दिवसाचं साहेब काम आहे। म्हणजे आमची जी कामं साहेब होती ती कोणा स्वतःच्या वैयक्तिक कुठली नव्हती। महेश कांदळगावकरच्या घराकडे जाणारा रस्ता, हॉटेलकडे जाणारा रस्ता किंवा माझं वैयक्तिक कुठली बिलं होती, तर माझी सगळी कामं ही लोकांसाठी होती साहेब आणि त्याला मला कुठेही सहकार्य मिळत नव्हतं। आज आपल्यासमोर मला एक आश्वासनाचं नेतृत्व दिसलं निलेश राणे साहेबांच्या रूपाने। खरोखर साहेबांचे म्हणजे मी विरोधी पक्षात होतो तेव्हा साहेब आमच्या विषयासाठी मालवण नगर परिषदेमध्ये आले होते, एक गायाचा विषय होता। खरं सांगतो साहेब तुम्ही येणार म्हणून ते सीओ 3 दिवस इकडे फिरत होते, सांगत होते साहेबांना आणू नका नगरपालिकेत म्हणून। आणि त्यानंतर ज्या दिवशी साहेब आले त्या सीओ साहेब त्यांच्या बाजूला बसले होते आणि मला वाटतं अर्धा तास ते मौन काम करत होते। मौन एक शब्द नाही, साहेब बोलत ते ऐकत होते। साहेब अशा कुठल्या तरी आम्हाला आश्वासक नेतृत्वाची गरज या मालवण नगरपालिकेला या मालवणच्या विकासाला पाहिजे। आज तुमच्या रूपाने ते आम्हाला 100% मिळालेलं आहे। आता आम्हाला बरोबर भाग्यवान आहात तुम्ही, बरोबर तुम्ही भाग्यवान आहात, कारण येणारा 5 वर्षाचा काळ साहेब कुठल्याही पदार नव्हते। पण मी सांगतो साहेब आम्ही जर उडला बसलो तर मागील 10 वर्ष तुम्हीच आमदार होता या ठिकाणी। लोक तुम्हाला तुमच्याकडे आमदारांपेक्षाही जास्त अपेक्षेने पाहत होते आणि त्याची अपेक्षा तुम्ही पूर्ण केलेली आहे। कार्यकर्त्यांवर साहेब तुमचा अतोनात विश्वास आहे आणि कार्यकर्ते तुम्हाला तेवढा रिस्पेक्ट पण देत आहेत साहेब। कारण आम्हाला बाहेर असताना लोक खरं बोलतात साहेब, तुमच्याकडे बोलत नाही पण बाहेर असलेले लोक खरं बोलत असतात सगळ्या गोष्टी। आमचे आदरणीय मुख्यमंत्री साहेब
यांनी मला वाटतं अन्न वस्त्र निवारा किंवा ज्या इन्फ्रास्ट्रक्चर आहे त्याच्याबद्दल प्रचंड असं काम केलेलं आहे. म्हणजे त्याची देश पातळीवर पण त्याची प्रशंसा केली गेली आहे. पण साहेब त्या सगळ्यांना सांगू इच्छितो की मुख्यमंत्री साहेबांनी युतीच्या काळात जो काही एक निर्णय झाला तो म्हणजे लाडकी बहीण योजना. कोणी घेतला नव्हता. आम्ही प्रशासनात काम करत असतो. फक्त पैशाचं दाखवत होते, पैसे मिळणार नाही, हे मिळणार नाही, ते मिळणार नाही. पण ती यशस्वी करून टाकली. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक कुटुंब पहिल्यांदा ताब्यात घेतलं. मुख्यमंत्री बहीण योजना, भाऊ योजना, ज्येष्ठांसाठी त्यांनी जे काही असेल गॅस सिलेंडर मोफत, जे काय असेल त्यांनी पहिलं कुटुंब केंद्रबिंदू ठेवून त्यांनी काम केलेलं आहे. साहेब खरंच सांगतो, त्या दिवशी मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना वर्षा निवासस्थानावर भेटायला गेलो होतो. लोकांच्या भावना तुम्हाला सांगतो काय आहेत त्या. तर तो ओलाचा ड्रायव्हर वाचल्यानंतर मला त्याला कळलं की वर्षा बंगल्यावर गेलो म्हणजे आदरणीय मुख्यमंत्री साहेब भेटलो असणार. तो एवढं भरभरून बोलत होता. साहेब म्हणतो पहिले जेव्हा 1500 रुपये आम्हाला मिळाले तेव्हा मी मुलीचं दप्तर घेतलं आणि आता 3000 मिळाले. त्याच्यात मी दिवाळीला कपडे शिवणार. म्हणजे केवढ्या भावना साहेब आहेत का बघा लोकांच्या मला त्याच्याबद्दल. त्याच्यामुळे मला वाटतं की आता या प्रचारात महायुतीची जी कामं आहेत ती भरमसाठ कामं आहेत आणि लाडकी बहीण योजनेसाठी त्यांनी कौटुंबिक जी कामं केली आहेत ती घेऊन तुम्ही घरासमोर जावा आणि प्रचार करा. आपल्या कार्यक्रम नेतृत्व तर आमच्याकडे आहे. आता काय झालं माहिती आहे ना, सेंट्रलला सत्ता आहे भाजपची युतीची. आता राज्यात पण ती सत्ता येणार आहे. आपलं लोक चांगलं आहे की सेंट्रलला आमचे दादा आहेत आणि इकडे आमचे निलेश दादा आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला तर घाबरायची गरज नाही. 100ला 200 रुपये एवढे येणार आपल्याला. कारण मला माहिती आहे की सेंट्रलचं बजेट जास्त असतं राज्यापेक्षा आणि त्याच्यामुळे आपल्याला जे काय तुम्ही फक्त आता मला वाटतं लागलेल्या काळात तुम्ही प्रत्येक गावाचा विकास करण्यासाठी योजना करून ठेवा, एस्टिमेट करून ठेवा. साहेब 100% करणार आहे की आम्हाला त्यांच्यावर आम्ही मला वाटतं 7-8 दिवस आहोत पण अगदी नक्की खात्री पडलेली आहे. बाहेरून ऐकत होतो पण आम्हाला जवळ गेल्यानंतर कळलं आम्हाला की साहेब काम 100% करणार आहे. पण साहेब तुम्हाला शुभेच्छा. फक्त मी मताधिक्य देतो, बाकी काय बघायचं नाहीये. आणि आता तुम्ही आणले ते बाजूलाच आमच्यात आणले. बरं दत्ता सामंतबद्दल एवढंच बोलेल की दत्ता सामंत क्रिकेटचे वेळे आहे. आता सध्या सुरू आमच्यामध्ये आल्यानंतर त्यांचं कसं झालं माहिती, सूर्यकुमार यादव झाले आमच्या ते. सूर्यकुमार यादव म्हणजे कसे कमी बॉल आणि जास्त धावा. ते शेवटच्या 16 गुणाचे येणार आणि चौके छक्के मारणार आणि सगळा विजय आमचा निश्चित आहे. याच्यात काही काढण्याचं कारण नाहीये. आंग्रे साहेबांनी चांगलं काम जिल्हाध्यक्ष म्हणून केलं म्हणून साहेब तुम्हाला आता उपनेताही वरती मिळालेली आहे. म्हणजे आमचं सगळ्यांचं सुदृढ असल्याचं भाग्य आहे की आपल्याला ती एक गोष्टी उपनेता म्हणून वरती बसलेली आहे. राजा गावडे माझे मित्र सगळीच टीम आपल्याला चांगली झालेली आहे. मला मालवण नगर परिषदेमध्ये मी जवळपास 21 वर्ष काम केलं. चांगलं काम केलं म्हणून लोकांनी मला त्या ठिकाणी नगराध्यक्ष पद बहाल केलं. आता मला असं वाटतं की नगराध्यक्ष म्हणून मी चांगलं काम केलं म्हणून मला या समन्वयक पदाची जिल्ह्याची जबाबदारी दिली. साहेब आपण ही जबाबदारी प्रामाणिकपणे काम करणं असं आपल्याला ग्वाही देतो आणि थांबतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.